नाही बाई, थांबायची काही एक गरज नाहीये. 12 वाजायला आणखी खूप वेळ बाकी आहे. तुमच्या राष्ट्रवादीच्या घड्याळीत फक्त 10 वाजून 10 मिनिटं झाले. अरे खरे 12 तर या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची वाजलेले आहे, सर्वसाधारण माणसाचे 12 वाजलेले आहे. थोडं चित्र आणा या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर. तुम्ही नाच गाणं विसरून जा, पण तुम्हाला काय घेणं देणं आहे? त्या जनसंपर्क कार्यालयामध्ये लोकांच्या प्रश्नांवर बोलणं सोडून तुम्ही नाच गाणं करताय आणि बाकीचे टाळ्या आणि शिट्ट्या वाजवताय. वा, वाजले की 12 म्हणे. हो, एकदम बरोबर आहे तुमचं, पण ते तुमचे 12 नाही, आमचे 12 वाजले. दादा देऊन द्या आता तिकीट. आणखी किती चांगल्या लावण्या पाहिजे तुम्हाला? उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा